ही रानभाजी शरीराला ताकद देऊन संपूर्ण आरोग्य उत्तम आणि निरोगी ठेवते. या भाजीच्या नियमित सेवनामुळे हाडे मजबूत राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि लहानापासून तर मोठ्यापर्यंत ही भाजी खाल्ली तरी चालते. ही भाजी फक्त पावसाळ्यामध्येच मिळते. ही भाजी बनवणं एकदम सोपी आणि झटपट आहे. कोणीही करू शकते. ही कडू वगैरे कशीच लागणार नाही. या भाजीची चव एकदम जबरदस्त लागणार. एक वेळा खाल्ली तर पुन्हा पुन्हा खावं वाटणार.